प्रायो किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज मी सुरळीची वडी कशी बनवणार ते सांगणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी बेसन, 2 वाटी पाणी, 1 चमचा मैदा, मोहरी, हळद, कोथिंबीर, मीठ, खोबरं आणि तेल आणि पाऊण वाटी आंबट ताक। सर्वप्रथम 1 वाटी बेसन घेतलं, 1 चमचा मैदा आणि 2 वाट्या पाणी। गठोळे तयार झाले नाही पाहिजेत आणि आता त्यामध्ये पाऊण वाटी ताक ओतायचे। आता ह्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा हळद टाकायची, चवीपुरते मीठ टाकायचे, बस। आता हे सगळं मिसळून घ्यायचे आणि गॅसवर ठेवून सारखं हलवत राहायचे। हे पीठ हलवून झालेले आहेत, आपण ते गॅसवरती तयार करण्यासाठी ठेवूया। ते सारखं हलवत राहायचे म्हणजे गठोळे तयार होणार नाही। सुरळीची वडी करायला आपल्याला सोपी जाईल। पाच मिनिटं हे पीठ आपण चांगलं शिजवून घेतलेलं आहे। आता त्याला आपण छानशी वाफ देऊया। आता आपण ह्याला वाफ आली का बघूया। छानशी वाफ आलेली आहे। छान चपाती सुद्धा आलेली आहे पिठाला। आता आपण त्या ताटावर पसरून घेऊया। गॅस मात्र बंद करायचा नाही, गॅस चालूच ठेवायचा, कारण पीठ गार झालं तर ती वडी सुरळीची वडी तयार होत नाही। पण आपण एका ताटावर पसरून घेऊया। अशा प्रकारे आपण ताटावर पसरून घेऊया। 4 ते 5 ताटावर सुरळीच्या वड्या पसरवल्या जातात एवढ्या पिठात। 4 ताटांमध्ये आपण पीठ लावून घेतलेले आहे। आता आपण सुरीने त्यांना अशा वड्या पाडण्यासाठी रेषा हे करूया, जेणेकरून आपल्या सुरळीच्या वड्या व्यवस्थित होतील। आता आपण फोडणी देऊयात। त्यासाठी 2 चमचे तेल छान तापले की त्यामध्ये मोहरी टाकूया। आता आपलं तेल तापले, त्यामध्ये मोहरी टाकूया। मोहरीची कडकडीत फोडणी झाली ते आपण ह्याच्यावरती टाकू। आपण थोडी कोथिंबीर, थोडं खोबरं गार्निशसाठी टाकूया। अशी मस्त सुरळीची वडी तयार झालेली आहे। मस्त सुरळीची वडी तयार झालेली आहे।